तर आणखीन एक महत्वाची बातमी आहे. विद्यमान 23 खासदारांच्या जागा लढणारच भाजपकडनं स्पष्ट करण्यात आलंय. लोकसभेच्या सिटिंग 23 जागांवरती भाजपकडनं निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. बारामतीमध्ये भाजपकडनं निरीक्षक देण्यात आलेला नाहीये. अजित पवारांना जागा सोडल्याचे त्यामुळे संकेत मिळत आहेत. भिवंडी योगेश सागर, गणेश नाईक, धुळे श्रीकांत भारतीय, राम शिंदे, नंदुरबार संजय भेगडे, अशोक उके, जळगाव प्रवीण दरेकर, राहुल आहेर, रावेर हंसराज अहिर, संजय कोटे, अहमदनगर रवींद्र चव्हाण, देवयानी फरांदे, जालना चैनसुख संचेती, राणा जगजितसिंह, नांदेड जयकुमार रावल, सुभाष देशमुख, बीड सुधीर मुनगंटीवार, माधवी नाईक, लातूर अतुल सावे, सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर मुरलीधर मोहोळ, सुधीर गाडगीळ, माढा भागवत कराड, प्रसाद लाड, सांगली मेधा कुलकर्णी, हर्षवर्धन पाटील, नागपूर मनोज कोटक, अमर साबळे, भंडारा गोंदिया प्रवीण दटके, चित्राबाग गडचिरोली अनिल गोंडे, रणजित पाटील, वर्धा रणधीर सावरकर, विक्रांत पाटील, अकोला संभाजी पाटील, विजय चौधरी, दिंडोरी राधाकृष्ण विखे पाटील, संजय कानेकर, उत्तर मुंबई पंकजा मुंडे, संजय केळकर, उत्तर पूर्व मुंबई गिरीश महाजन, निरंजन डावखरे, उत्तर मध्य मुंबई धनंजय महाडिक, राजेश पांडे. मध्ये निरीक्षक नेमला नाही, ती अजित दादाकडे जाईल असं निश्चित आहे. जवळपास मी अजून त्या बाबतीत काही सांगू शकत नाही. हा सगळा निर्णय पक्षश्रेष्ठीचा वरचा आहे, पण आज मी ते चित्र बघतो आहे, त्यामुळे मला तरी वाटतं की ही जागा अजितदादा लढवणार आहेत, हमखास लढवणार आहेत. भाजपला जे पाहिजे होतं भाजपने केलेलं आहे. आत्ता पवार विरुद्ध पवार केल्यामुळे भाजपला जास्त फायदा होतोय. त्यामुळे लोकसभा बारामती लोकसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तरी जो कुठला निकाल लागेल त्याच्यामध्ये भाजपला जे पाहिजे ते ऑलरेडी झालेलं आहे.